आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत तिखट मिठाच्या पुऱ्या। त्याचं तुम्हाला साहित्य सांगते। गव्हाचं पीठ, कुकरचा एक डबा घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत, मीठ, मिरची पावडर लाल, ओवा, धना पावडर आणि कॉर्नफ्लोअर। आपण हे पीठ भिजवून घेऊया। हे सगळे मिक्स करायचं त्याच्यात। तिखट, मीठ, कॉर्नफ्लॉवर 1 चमचा घेतलेला आहे, तीळ 1 चमचा घेतलेला आहे आणि ओवा। हाताने चोळून मी ओवा या पिठामध्ये घालते। हे सगळे मिश्रण एकत्र करून घेते मी आता। तेलाचं मी मोहन घालते, पण कडवून घेतलेलं आहे मी तेल। सगळं मिक्स करून घेते लावून पिठाला। पिठाला मी सगळं तेल चोळून घेतलेलं आहे। आता आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट अशी कणिक भिजवून घेऊया। गव्हाच्या पिठाचा गोळा बी भिजवून घेतला, असं घटसर घ्यायचा भिजवून। मी या पिठाला 15 मिनिटं ठेवून देते झाकून। पीठ भिजवून आपली 15 मिनिटं झालेले आहेत। मी आता पिठाचा गोळा तोडून घेते। याप्रमाणे आपण गोळा करून लाटून घेऊ। पोळी लाटून झालेले मी आता या वाटीच्या साहाय्याने पुऱ्या करून घेते। खूप जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असे करायचे। वाटीच्या साहाय्याने मी पुऱ्या करून घेते। आपल्या पुऱ्या करून तयार आहेत। मी आता तळायला घेते। कढईतलं तेल तापलेलं आहे, मी त्या तेलामध्ये पुरी सोडते। मी पलटून घेते पुरी, चांगल्या टंब फुगतात। आपली पुरी तळून झालेली आहे, मी आता काढून घेते। असाच कलर आला पाहिजे, करपून नाही द्यायच्या। याचप्रमाणे आपण बाकीच्या पुऱ्या करून तळून घेऊया। तिखट मिठाच्या पुऱ्या आपल्या तळून तयार आहेत। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा।